इथे सरपंच म्हणून एक महिलाच आहे, सोनाली चौधरी. त्यांच्या शेतात आम्ही उन्हाळ्यात बाग लावली होती. तिचं सर्व चवळी, शेंगा, भेंडी, काकडी, पालक, मेथी अशा प्रकारच्या भाजीपाला घरीच उगवला आणि कोरोनाच्या काळात आम्ही त्याचा वापर केला. आणि बाजारात यावर्षी कमी जायचं काम पडलं. घरचंच उगवून घरीच खाल्लं. त्याच्यामुळे पोषण वगैरे ठीक मिळालं बिना फवाऱ्याचं खाल्ल्यामुळे. म्हणजे कसं आम्ही 13-14 जणी बाया आहे, तर एवढ्या जण भरपूर भाजीपाला म्हणजे रोजचा भाजीपाला शेतातलाच असल्यामुळे बाहेरचं आणायचं काही काम पडत नव्हतं. त्याच्यामुळं काही विकायचा प्रश्नच नव्हता. विकण्यापेक्षा आहार महत्त्वाचा आहे. किंवा कसं बाहेरचा रासायनिक जो आहार घेतल्यापेक्षा घरचा आपला जो चांगला आहार आहे बिना फवाऱ्याचा, तो आपल्या शरीरालाही चांगला आहे, आपल्या लहान मुलांना वगैरे चांगला आहे. त्याच्यामुळं विकायचा काही प्रश्नच नाही. खुद बनाया ये गाना हम खुद बना लेते, जो मर्जी आए वो गाना बोलिया। बंदर भी बहुत होते हैं बंदर थे देना हमें कोई प्रॉब्लम नहीं, बंदर का या मन का बंदर भी चले जाते हैं अंदर। हर कोई सब्जी हरी सब्जी हर मौसम में होती है, अलग अलग सब्जियां होती है। हम अपना ही बीज यहीं से रखते हैं। बाहर का बीज जहाँ होता भी नहीं है, खा लेंगे, थोड़ा हम खा लेंगे, थोड़ा बीज के लिए रख लेंगे, बस बीज इसी पे बनाएंगे। बीज भी हम इसी में बनाते हैं। हम कोई भी नहीं, बाहर का बीज बहुत कम होता है, हमारे मिट्टी में अंतर है ना। राई है, ये भी हमारा घर का है, ये लहसुन है, वो भी, ये भी प्याज भी सारे घर के होते हैं। बाजार वाले घूमने रोडों पे आते हैं, हम तो कहीं नहीं घूमने, अपना काम हमारा योगा यही है, सती नहीं हमको टाइम लोग योगा करते हैं, हमारा योगा यही हमारा योगा यही है, ये है हमारा योगा। सुबह उठना काम पे लगना, हमारा योगा यही है। जंगल जाना है, हमने लकड़ी लाने, घास लाने, वहाँ वो देखो 4-5 किलोमीटर दूर चलते हम जंगल में पैदल। अब बोझ लाते हैं पीठ में, लेके गाय है हमारे, भैंस है, बैल है, सब कुछ दूध हम घर का खाते हैं, सब बाजार हम घर की। क्या बीमारी हो गया हमको, हम सब जो कुदरत ने हमको दिया, इसका तो कुछ तो गुण है जिसको ख्याल करना चाहिए। कुदरत ने ऐसा नहीं दिया कि हमारा कोई बुरा हो। क्लाइमेट यहाँ कहीं बाढ़ आ जाता है, कहीं सॉल्ट सी का पानी ऊपर आ जाता है, और कहाँ भी पानी नहीं है, ड्रॉट हो जाता है। इसलिए हमको पहले से कुदरत ने जो दिया है वो खुद चुन के जो हमारा लिए सबसे अच्छा होगा उसको दिया है। ये धान का नाम है भूंडी, जो सॉल्ट रेजिस्टेंट है और फ्लड रेजिस्टेंट भी है। इनका नाम है रावणा, रावण की तरह स्ट्रांग।
जन कभी सूखो पड़ेगी, कभी सूखे रात पड़ेगी, कभी जब बारिश नहीं होती तो हमारे जो घरों को बीज बचाएं तो वही तरह हम सब महिलाएं तक बांट एक गाँव का एक गाँव तक बांट यही वही तरह लगता है हमें बांट तो बचौं कि बोली थे कि हमारे बीज अब हम सुरक्षित रह जाएँ। चार जन ये बीमारी तब पर कई साल आए तो हमें 4 साल की भी कोई हुई नहीं हमारे घर में, तो यही वजह से हमारे घर को बीज ऐसे बनाऊँ कि बैर का बीज पर कई कबाड़ कई वही ओंदो और घर का बीज में हमारा स्वच्छ बीज है, स्वच्छ स्वास्थ्य स्वच्छ सब बच्चा स्वास्थ्य बेटी बुआरी सब स्वच्छ है। यही वजह से हम स्वास्थ्य हमारा स्वास्थ्य है, यही स्वास्थ्य की खातर हमारे घर को बीज बचाना धरती है पूजा हमारी सबकी है माता, ये धरती है पूजा हमारी। पैसे नहीं हो तो फिर बाजार से कहाँ से खरीद भाई, बाजारों कहाँ ले रहा हूँ तो यार माँ को बचा लें सब घर को ही तो घर को बीज रहे हो भी बढ़िया से खाने में भी स्वास्थ्य बढ़िया करे सर, रागबान भी स्वास्थ्य सही रहे सर, बाम भी सही बोलो घर का ही तो पेड़ रहे हो ली बाजार का ही पेड़ भी न रहे हो हिसाब से बाजार का ही कहीं पेड़ दियो जाने अगला कंपनी वाला तो कह दिला कि सही से बीज सही उगलो पर लियार बाँ वाला जिन्हें पता लगे वो आधो बीज में उगे तो खेत भी खाली रहे हो कमाई भी नहीं होली पीसा भी ना भाई तो कंपनी चलाने के लिए बेच से भाई कंपनी वाला तो कंपनी की प्रचार करेला तो कंपनी का हिसाब से बेचला और आप घर को बीज बावला देसी बावला तो आपने देसी तो खा बाम भी काम बढ़िया दे लो तो फसल बावला जो हिसाब से उगे भी बढ़िया ली तो काम भी बढ़िया ही करेली और बढ़िया ही होली शरीर में भी नुकसान न करे कंपनी को तो नुकसान ही करेली कण कहीं कहीं डीपी यूरिया खातर मलार पेड़ लिया देला अपन तो पता जगह आप कहीं न मला यार देसी मलाया जाए देसी मेल मिले जिस हिसाब से बढ़िया काम करे। सर्वात आधी तर बीटीच्या आधी आम्ही घरचंच बियाणं टाकायचो ज्याला शेण वगैरे माती वगैरे लावून ते बियाणं टाकायचं। मग त्याच्यानंतर बीटी आली, बीटी आल्यानंतर मग बीटी सगळे लोक बीटीकडे धावायचे, मग आम्हाला तसं वाटलं की आम्हीच मागे राहू। मग त्या धावपडीत मी पण त्यांच्यासोबत बीटीमध्ये निघून गेली, बीटी लावायला लागली होती। म्हणजे भरपूर खर्च, प्रत्येक गोष्टीवर खर्च धरतो मला तर 2000 रुपये जातात बीटीमध्ये। बघा मी जेव्हा खत म्हणजे बीटी लावली होती तेव्हा फवाऱ्यामागे जायचे, तर फवाऱ्यामागे गेले असताना पायाला वगैरे अशा चिकल्या झाल्या होत्या आणि म्हणतात की फवारणी झाल्यानंतर 24 तास तरी कमीत कमी त्या शेतात जाऊ नये। पण आता मी पाणीच द्यायला जेव्हा त्या शेतातनी जाईल तर मला तर वारंवार जाणे येणे आहेच विहिरीपासून त्या माणसापर्यंत, त्याच्यामुळे मग माझ्या स्किनवर थोडेसे हे झाले होते, रॅशेस वगैरे आले होते। मला जवळपास 2,500 ते 3,000 रुपये खर्च आला आणि खूप अशी स्किन खराब झाली होती। म्हणजे मला बेकार वाटायचं अशी स्किन खुली ठेवायला, इतकं असं असे हे टाकायचे, पूर्ण कपडे घालून होती तरीही झाला तो खर्च। आणि सेंद्रियमध्ये असा काहीच खर्च झालेला नव्हता, एकच एकर होतं ते, पण एका एकरामध्ये मला असा काही त्रास नव्हता झाला। कापूस पण वेचायला सोयीस्कर झालं होतं आणि इकडल्यामध्ये मग ते बोंडअळी पण आली, बोंडअळी आली म्हणजे आल्यामुळे ते लॉस झालं आहे आणि इकडे काही आलं नाही, हे थोडं पिकलं आहे, भरपूर पिकलं आहे। असं काही नाही की बा नुकसान झालं आहे। या शेतीकडे बघितलं रडायची इच्छा व्हायची, या शेतीकडे बघितलं असं वाटत नाही आहे आधार आहे थोडाफार, यामुळे तर आपण थोडं वर येऊ, हे गेलं तर गेलं काही हरकत नाही, असं एक धीर होता। याच्या आधी मी रासायनिक शेतीच करत होती, तर माझ्या घरी जेव्हापर्यंत आत्महत्या झाली तेव्हापर्यंत माझे जे आधार देणारे जे पती होते ते निघून गेले, तेव्हापर्यंत मी
रासायनिक शेती केली. पण जेव्हा हे आभाळ कोसळलं तेव्हापासून मी ते शेती सोडली. सुरू आहे. आणि बचत गट तेव्हा 50 रुपये होती, आता 100 रुपये मासिक बचत झाली. 100 रुपयाच्या मासिक बचतमधून बचत पण आमची वाढली. सगळ्यांचं म्हणजे लोकांचं कर्ज घेण्यापेक्षा आमच्याच बचत गटात कर्ज घ्यायचं द्यायचं, आणि जे सावकाराची जे जास्त पैशानं घ्यायचे पैसे किंवा भांडे गहाण करायचे, कोणाच्या घरी सोनं असते ते गहाण करून सावकार कधी देणं झालं तर ठीक, आपण तर एवढं कमावून घाण करू ते घ्यायचे, व्याज देणं नाही झालं तर तिथं पचायचे. त्याच्यामुळे आपल्याला इथं भांडेही नाही गहाण करावं लागत, आपल्याला सावकारही करावं लागत ना, आपल्याला कोणाचं कर्ज घ्यावं लागत. आपण आपलेच झालेलं जर व्याज आलं ते ज्यांनी घेतलं त्यालाही येते, ज्यांनी नाही घेतलं त्यांना येते. म्हणून इथेच वाटप करायचं आणि इथेच त्याची वसुली झाली का सगळ्यांनी वाटून घ्यायचं. यात काही म्हणजे कोणालाच असं जीव तोडून काही जबरदस्ती नाही. म्हणजे मेन म्हणजे का तू दिले का नाही, या तारखेला बोलली या तारखेला का नाही दिले, अशी काही बळजबरी कोणाला आहे नाही. जसं सावकार दिवाळी झाली घरचे लक्ष्मीपूजन नाही होत तर सावकार दरवाज्यात तयार राहते, असं काही बचत गट कोणाच्या दरवाज्यात जाऊन तयार राहत नाही. তো আমি যখন রাজি হলাম তখন আমার শ্বশুরমশাই বা বাড়ির আমার স্বামী ওনারা রাজি হলেন না, বললেন যে অর্গানিক বলে কিছু হয় না। তো আমার শ্বশুরমশাইকে বললাম যে তুমি না চাও, কিন্তু আমি তো চাই আমার বাচ্চাটাকে বিষমুক্ত করতে, তো আমাকে একটু জায়গা দাও যাতে আমি নিজে করতে পারি। তো সেই থেকে আমার শ্বশুরমশাই মানে নিজের ইচ্ছা না থাকা সত্ত্বেও তবু একটু জায়গা দিয়েছিল। তো সেই 4 বছর থেকে আমার এই আন্দোলন শুরু। তো আমি যেহেতু এখানে উপলব্ধি পেয়েছি, আমার সঙ্গে 16 জন মেয়ে যুক্ত হয়েছে। আরও মেয়েরা বলছে যে আমি তুমি যখন বিষমুক্ত হতে পেরেছো তাহলে আমরাও পারবো। তো আমার স্বামী বা আমার শ্বশুরমশাই যেখানে রাজি হয়েছে, ওনারা দেখে বলছে তাহলে এটা তো হয়, তাহলে আমরাও চাইবো আমরা বিষমুক্ত হতে, আমরাও করতে চাই। এটা আমাদের আন্দোলন যে আমরা দেশ থেকে বিদেশি প্যাটেন্টগুলোকে আমরা কিভাবে এখানে দূর করব। যেমন মানে অসুর নিধন করার জন্য দুর্গায় গিয়েছিল, তেমনি আমারও মনে হচ্ছে যদি মহিলারাই অগ্রণী ভূমিকা নেয় তাহলে হয়তো এই রাসায়নিক সারের জগৎ থেকে আমরা উঠে আসতে পারবো। এটা আমার দৃঢ় বিশ্বাস, আমার মহিলাদেরও একই বিশ্বাস। তাই আমরা মহিলাদেরকে বারবার বলি আমরাই খাবারটা রান্না করি, কোনো পুরুষরা খাবার রান্না করে না, খাবারটা আমরা রান্না করি। খাবারটা প্রত্যেক বাড়ির মহিলারা খাওয়া রান্না করে, পুরুষরা রোজগার করে এনে দেয়, কেউ রান্নাঘরে ঢোকে না। তাহলে আমরা চাইবো আমার সন্তানকে ভালো খাবার দিতে, আমাদের প্রজন্মটাকে তুলে ধরে রাখতে বা সুন্দরভাবে রাখতে, আমার বাড়ির সবাই সুস্থ থাকতে।
गैथ भिगोए, फिर उसको सिलबट्टे में पीसा, फिर उसको भरी रोटी बनाई, कंडाली की सब्जी बनाई, और ये भंगजीरे का अचार बना रखा है, और हाँ भंगजीरे की चटनी और कंडाली की सब्जी, ये घर के चावल और घर की दाल बना रखी है। पहले तो हमारे जो दादी सास जो रहेंगे उन्होंने हमको ये ज्ञान दिया, हम अपनी आने वाली पीढ़ी के लिए ये ज्ञान देते हैं कि जो अपनी खेतों में अपने जैविक खेती करो, अपने गार्डन किचन गार्डन में अपनी सब्जियों का उत्पादन करो, और अपनी संस्कृति को मत भूलो। जो हमारी संस्कृति है, इस संस्कृति को परंपरागत ये आगे बढ़ने दें, और हम अपने बच्चों को यही सिखाते हैं। आता सगळ्याच क्षेत्रामध्ये हा जैविक बद्दलच प्रोग्राम राबवण्यात गेला. खेड्यापाड्याने जास्त करून हा तर शेतकऱ्यासंदर्भात, तर म्हणून हा शेतकरी पुन्हा नव्यानं पारंपरिक शेतीवर, पारंपरिक बियाण्यावर, पारंपरिक भोजनावर, पारंपरिक जे त्याचे आरोग्य होतं, पारंपरिक खाणं याच्यावरती वळल्या गेला. आणि त्याच्यानंतरच आता पुन्हा तरी पण आमच्या इथे या जिल्ह्यामध्ये तरी 5-6 घाण्या अशा वेगवेगळ्या ठिकाणी लागलेल्या आहेत. तर बऱ्याच लोक आता आपले जुने जे तेल होते, सोयाबीन म्हणा, जवस म्हणा, तिळी म्हणा, खोबरा म्हणा, हे तेल अजून आहारात घेऊ लागले. आणि प्रत्येकाला माहीत झालं की आपण काही नाही काही दुसऱ्यासाठी नाही पण स्वतःसाठी तरी आपण थोडंसं शुद्ध तेल किंवा शुद्ध भाजीपाला किंवा बिना केमिकलचा आपण घेतला पाहिजे. कारण का आपलं आरोग्य सुदृढ राहील तर आपण पुढच्या गोष्टी आपण करू शकतो याच्यामुळे. आम्ही एक समूह, अन्नपूर्णा समूह आहे, त्यामध्ये आम्ही 10 महिला असून 10 महिला निदान आमच्या एक रोजगार मिळाला बा. त्यांना थोडं ना थोडं एका दिवशी 2, 3, 4 जणी असं करून ते घाणीचं तेल काढून त्यांना थोडासा रोजगार मिळाला, 2 पैसे उरतात. पण असं आहे की पहिली सुरुवात असल्याच्यानं थोडंसं प्रॉफिटमध्ये कमी येते, पण होईना तरी पण फुल नाही फुलाची पाकळी तरी त्याच्यातून मिळाली. आणि एक पैशाचा विषय वेगळा, पण समाजापर्यंत हा शुद्ध तेलाचा उपयोग झाला, म्हणजे समाजामध्ये एक बदलाव घडून आला. त्याच्यात तेलाचा प्रॉफिटचा विषय नाही, प्रॉफिट तर होईलच, कारण हे लोकांपर्यंत पोहोचणे हे महत्त्वाचं आहे. लोकांना याची माहिती पुन्हा होणं हे महत्त्वाचं आहे. लोकांचं आरोग्य सुदृढ झालं, त्यांना त्यांच्या आरोग्याची जाणीव झाली, हे खूप महत्त्वाचं आहे.
आधी आम्ही जेव्हा सुरुवात केली गटाला तेव्हा आमची 50 रुपये मासिक बचत होती. 50 रुपयाच्या मासिक बचतमधून आम्ही जे आधीचा उपक्रम सांगितला तुम्हाला थोडक्यातच व्हायचं, मासिक बचत जमा बँकेत नेऊन टाकायचं. पण त्याच्यानंतर मासिक बचत बँकेत नेऊन टाकायचा हा जो उद्देश आहे हा आम्ही एकदम कमी करून टाकला. बँकेत नेऊन टाकणे, जाऊन तिकीट लावणे, तिकीट काढून आणणे म्हणजे आपल्या पैशाला काही वाव नव्हता. त्याच्यामुळे महिन्याची बचत जमा करायची, सगळ्यांना वाटून द्यायची. त्याच्यानंतर उत्पादन काय, कुठून बसायचं, उत्पादन कुठून भेटायचं याचं नियोजन करून त्या पैशाचा आम्ही विल्हेवाट लावली. कोणाच्या शिक्षणाची, कोणाच्या घरी शिक्षण आहे, कोणाच्या घरी शेतीच नाही आहे तर तुम्ही परसबाग करा, घरीच करा. आम्ही जसं आमच्या शेतीत करतो तर तुम्ही घरी करा. त्या शेतीतून तुमच्या मुलांना शिक्षणाचे त्या परसबागेतून भाजीपाला जर तुम्ही गावातच फिरवा, आम्ही मार्केटमध्ये नेऊ, तुम्ही गावात घ्या. तुमच्या गावातून जर तुमचा उदरनिर्वाह होतो तर तुमच्या मुलांना तुमचं शिक्षणातून जर इथून भेटत असेल तर तुम्ही गावातूनच करा. आम्ही जे शेतीवाले होतो आमच्याजवळ भरपूर भाजीपाला होता, आम्ही मार्केट शेअर करत होतो. सगळं ते म्हणतात ना वावर आहे तर पावर आहे. खरी गोष्ट तरी आहे की लोकांची म्हणजे मला असं वाटतं की कुणाची नोकरी करणं म्हणजे एक प्रकारचा गडी म्हणूनच करणे आहे. गडी म्हणून नोकरदार म्हणूनच करणे आहे ना. मी तुमच्याकडे जरी कामाला आली तर तुम्ही मला एक नोकरदार म्हणूनच पगार देणार. मग त्यापेक्षा मी माझं स्वतःचं शेत आहे ना, मग मी तिथे गडी असेल तरी मालक मीच आहे ना. मग मला गडी म्हणून म्हणाल तरी चालेल, पण मी मालक पण आहे हे मला पण मान्य आहे. आणि मला असं वाटतं मी मालक आहे, मी गडी नाही आहे. बाहेरचे बघतात तसे शेतीच करते, काय फायदा आहे, शेतीच करते. पण असं नाही समजून घेत की शेती करते ही पिकवते म्हणून आपण पण खातोय. ये है ना कहीं पर जैसे हम चले गए, जैसे ज्यादा महिला होंगी तो ताकत भी ज्यादा होगी, हर सब्जी उगाने में शक्ति बढ़ेगी, है ना. एक दो महिला होंगी तो हम एक दिन में एक ही खेत नहीं कमा सकेंगे तो दूसरा खेत में कैसे जाएंगे. ज्यादा महिला होंगी तो ज्यादा सब्जी उगाएंगे, है ना. मजे भी आ जाते हैं, हंसी खुशी, यही तो है जिंदगी में, और क्या है. এই লড়াইতে মহিলা অন্ন স্বরাজের যে গ্রুপ আমরা গঠন করেছি, আমাদের অন্ন আমাদেরই দাবি, আমাদের স্বরাজ এটা আমাদের অধিকার, আমাদের খাদ্যের জন্য আমরা কারোর উপর নির্ভরশীল হয়ে থাকবো না। তাই মহিলারা যদি এই জায়গায় অগ্রণী ভূমিকা গ্রহণ করে মানে ঐক্যবদ্ধ হতে পারি, তাহলে আমাদের এই জায়গা থেকে ওই বিদেশি সরকার মানে যারা রাসায়নিক সার নিয়ে এসে আমাদের মধ্যে জাল বিস্তার করেছে, তারা এখান থেকে ইংরেজ সরকারের মতো চলে যেতে বাধ্য হবে। এটা আমার মনের বিশ্বাস। গাছে বেশি করে জল দিতে হবে রে। আলু গাছ তুলে আলাই বিকালে আসবো অনেকগুলো চলাই বালতিতে